तर पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानशी निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी केंद्रीय गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना युद्ध सज्जतेच्या दृष्टीने आदेश दिल्यानंतर त्याचाच एक भाग म्हणून उद्या मॉक ड्रिल केला जाणार आहे। मुंबईच्या अँटोनी डिसिल्वा या हायस्कूलमध्ये आज सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान मात्र सायरन वाजवण्यात आलेला आहे। मॉक ड्रिलचा एक भाग म्हणून हे सायरन वाजवले असल्याची बातमी समोर येते। कोणत्याही प्रकारच्या हल्ल्यावेळी स्वतःचा बचाव करायचा या संदर्भात सुरक्षेच्या दृष्टीने नागरिकांना प्रशिक्षण देण्यासाठी म्हणून उपाययोजना केल्या जात आहेत। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।